नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक देवेन लवटे तुमच्या सगळ्याचं या लेक्चरमध्ये स्वागत करीत आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत 12वी फिजिक्समधील तिसरा जो टॉपिक आहे केटीजी अँड रेडिएशन्स, यामधील पुढचा पॉईंट इमिशन ऑफ हीट रेडिएशन्स आणि त्यामधील पुढचा पॉईंट आहे प्रिव्होस्ट थिअरी ऑफ एक्सचेंज ऑफ हीट. बघा, इमिशन ऑफ हीट रेडिएशन्स यामधील पुढचा या संदर्भात प्रिव्होस्ट या शास्त्रज्ञांनी सांगितलेला जो काही नियम आहे तो आपण बघूया. सांगितलेली जी काही थिअरी आहे हे आपण बघूया. काय थिअरी आहे ते आपण बघूया. बघा, इन 1792 प्रिव्होस्ट पब्लिश द थिअरी फॉर हीट रेडिएशन्स, एक्सचेंज ऑफ हीट रेडिएशन्स. आणि त्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, म्हणजे 1792 साली प्रिव्होस्ट या शास्त्रज्ञानं थेअरी मांडली. कशा संदर्भात? की उष्णतेची देवाणघेवाण होण्यासंदर्भात जी काय थेअरी मांडली ती आपल्याला बघायची आहे. बघूया आपण स्टेटमेंट काय आहे. ऑल bodies at all temperature above 0 Kelvin radiates heat. All bodies at all temperature above 0 Kelvin emits radiations at the same time बघा काय सांगितलंय, ऑल बॉडीज ॲट ऑल टेम्परेचर अबाव 0 केल्विन इमिट्स रेडिएशन ॲट द सेम टाइम. एनर्जी absorb by the surrounding. Receive the energy or absorb the energy received from the surrounding. आपल्याला इथे सांगता येईल बघा, एक मिनिट. They absorb the energy received from the surrounding. बघा, हे स्टेटमेंट आहे. म्हणजे थोडक्यात काय बघा, या ठिकाणी आपल्याला सांगता येईल, ऑल बॉडीज ॲट ऑल टेम्परेचर अबाव 0 केल्विन इमिट्स रेडिएशन्स ॲट द सेम टाइम. एकाच वेळेला ज्या काही सगळ्या वस्तू असतील सगळ्या टेम्परेचरला फक्त 0 केल्विनच्या वर पाहिजे. ओके. दे ॲब्सॉर्ब एनर्जी, ते ॲब्सॉर्ब करतात एनर्जी रिसिव्ड फ्रॉम दी सराउंडिंग. सराउंडिंगकडून रिसिव्ह केलेली जी काही एनर्जी आहे ही एनर्जी ते ॲब्सॉर्ब करणार आहे, त्या बॉडी ज्या आहेत हे ॲब्सॉर्ब करणार आहे. आता आपल्याला जर एक्झाम्पल बघायचं झालं, फॉर एक्झाम्पल आपण बघू शकतो आहे की ज्या डार्क बॉडीज आहेत, डार्क कलर्ड आपण म्हणूया, फॉर एक्झाम्पल ब्लॅक जे डार्क कलर आहे, तर ती हीट काय होणार आहे, रेडिएशन्स ॲब्सॉर्ब करणार आहे. बरोबर आहे. आणि ज्या फेंट कलरच्या वस्तू आहेत त्या हीट एनर्जी काय करतील, सराउंडिंगकडून कमी इमिट करणार आहेत. हे अगोदरच आपण बघितलं ब्लॅक बॉडीमध्ये. ओके. So this is the statement and then we can move towards the explanation. बघूया आपण एक्सप्लेनेशन काय आहे ते.
काय बघा, काय सांगता येईल आपल्याला एक्सप्लेनेशनमध्ये, when body absorbs the radiations, that time the kinetic energy of body increases. For example, consider that this is the body, okay, it absorbs the heat, it absorbs heat. काय होणार आहे, याची कायनेटिक एनर्जी यामध्ये असलेले जे काय ॲटम्स आहेत छोटे छोटे, ह्या ॲटमची कायनेटिक एनर्जी काय होणार आहे, साहजिकच केई काय होणार आहे, केई इन्क्रीजेस, केई ऑफ ॲटम्स इन्क्रीजेस. आणि एकदा कायनेटिक एनर्जी इन्क्रीज झाली की नंतर काय होणार आहे, साहजिकच विच लीड्स टू इन्क्रीज इन टेम्परेचर. म्हणजे काय बघा, साधी सोपी आपल्याला एक उदाहरण घेता येईल. फॉर एक्झाम्पल, इफ अ बॉडी ॲब्सॉर्ब्स द हीट फ्रॉम द सराउंडिंग, दॅट टाइम द कायनेटिक एनर्जी ऑफ द ॲटम्स कंटेनिंग दॅट बॉडी, धीज कायनेटिक एनर्जी ऑफ दॅट ॲटम्स इन्क्रीजेस. म्हणजे जे काय अणू आहेत त्या अणूची गतिज ऊर्जा काय होईल, वाढेल. कधी होणार आहे, ज्यावेळेस बाहेरून सराउंडिंगकडून ज्यावेळेस ते काय करणार आहेत, उष्णता म्हणूया आपण, ॲब्सॉर्ब करतील त्यावेळेस, विच ॲब्सॉर्ब्स द हीट रेडिएशन्स. अँड दॅट टाइम ऑब्वियसली देर इज इन्क्रीज इन टेम्परेचर ऑफ दॅट बॉडी. म्हणजे साहजिकच काय होणार आहे, त्या वस्तूचं तापमान जे आहे ते तापमान काय होणार आहे, वाढणार आहे. इथंपर्यंत आपण आलो, इन्क्रीज इन टेम्परेचर ऑफ दॅट बॉडी. आता यानंतर काय होईल बघा, साहजिकच टेम्परेचर इन्क्रीज झालेलं आहे, म्हणजे काय करणार आहे, ही वस्तू हीट रेडिएशन्स काय करतील, इमिट करतील. दुसरा पॉईंट म्हणजे इथून आपल्याला इकडे सांगता येईल, धिस बॉडी which emits, this body emits heat radiations. काय करणार आहे, हीट रेडिएशन्स इमिट करणार आहे ती जी काय बॉडी आहे ॲट हायर टेम्परेचर. ओके, हाय टेम्परेचर. म्हणजे बघा काय झालं, एनर्जी ॲब्सॉर्ब केली सराउंडिंगकडून, कायनेटिक एनर्जी त्यामधल्या अणूची वाढली, त्या वस्तूचं तापमान वाढलं, तापमान वाढल्यामुळे ती काय करणार आहे, उष्णतेचं काय करणार आहे, उत्सर्जन करणार आहे, इमिट्स हीट रेडिएशन्स. मग काय होईल, मूळचं जे वस्तूचं ओरिजिनल जे टेम्परेचर होतं ॲब्सॉर्ब करण्यापूर्वी, समजूया आपण बिफोर ॲब्सॉर्बिंग द हीट फ्रॉम द सराउंडिंग, फॉर एक्झाम्पल कन्सिडर दॅट द 35 डिग्री सेल्सियस. This is the temperature of that body before absorbing the heat, original temperature. मग आता इथं ज्यावेळेस हीट इमिशन होणार आहे, हीटचं इमिशन होतं ज्यावेळेस ती वस्तू तापली काही कारणास्तव, म्हणजे हीट ॲब्सॉर्ब केली, नंतर कायनेटिक एनर्जी अणूची वाढली, नंतर तापमान वाढलं आणि इमिट केल्यानंतर जर समजा हे तापमान, हे इमिशन जे आहे, हे इमिशन जेवढी एनर्जी ॲब्सॉर्ब केलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त इमिशन झालं तर साहजिकच आहे ह्या तापमानापेक्षा काय होणार आहे, आपल्याला सांगता येईल हे 35 अंश आहे, समजूया आपण त्याचं टेम्परेचर किती होईल, 30 अंश. कधी होणार आहे, इफ द रेट ऑफ इमिशन इज ग्रेटर दॅन रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन. बघा ही कंडिशन कधी येणार आहे, इथली कंडिशन, रेट ऑफ इमिशन इज ग्रेटर दॅन रेट ऑफ इमिशन, त्यावेळेस तापमान 30 असेल. आणि याच्या उलट rate of emission is less than the rate of absorption, that time इथं आपल्याला सांगता येईल त्या वस्तूचं तापमान जे आहे ते 40 डिग्री सेल्सिअस. कधी उष्णतेचं उत्सर्जन होऊन सुद्धा 40 डिग्री आली, ही कधी कंडिशन असेल, उदाहरणार्थ ज्या वेळेस रेट ऑफ इमिशन इज लेस दॅन रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन. म्हणजे थोडक्यात काय बघा, ओरिजिनल 30-35 डिग्री 35 अंश तापमान होतं, हीट एनर्जी उत्सर्जित त्यामधून ॲब्सॉर्ब केली त्या वस्तूनं सराउंडिंगकडून, तर त्यावेळेस या ठिकाणी इन्क्रीज इन टेम्परेचर जे आहे हे समजूया आपण 60 अंश सेल्सिअस झालं. कशामुळं, ह्या कंडिशनमुळं. ही पहिली कंडिशन,
ही ओरिजिनल कंडिशन, 0 कंडिशन. ओके, फर्स्ट कंडिशन. सेकंड कंडिशन इथं सुद्धा 60च आहे, 60°C. त्यानंतर ही तिसरी कंडिशन काय, जर समजा रेट ऑफ इमिशन जास्त असेल तर त्या वस्तूचं मूळच्या तापमानापेक्षा त्या वस्तूचं तापमान कमी होईल. आणि ही चौथी कंडिशन काय असणार आहे, जर रेट ऑफ इमिशन जर रेट ऑफ ॲब्सॉर्प्शनपेक्षा कमी असेल तर त्या वस्तूचं तापमान मूळच्या तापमानापेक्षा जास्त असेल. म्हणजे 35 होतं ते काय झालं 40. का तर कमीत कमी उत्सर्जन केलं, म्हणजे राखून ठेवले. साधं उदाहरण तुम्हाला सांगतो, साधं याचं उदाहरण तुम्हाला सांगतो बघा विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला समजा घरून तुम्हाला एखादी वस्तू आणायला दिले 100 रुपये, बरोबर. त्या 100 रुपयेमधले किंवा 35 रुपये दिले असे कन्सिडर. तुमच्याकडे मूळचे पैसे होते, उदाहरणार्थ तुमच्याकडे मूळचे पैसे 35 रुपये होते असं कन्सिडर करा. तुम्हाला नंतर घरून तुम्हाला 25 रुपये दिले, 25 ॲब्सॉर्ब केली एनर्जी. 35 आणि 25 किती होणार आहे, 35 अधिक 25 बरोबर किती झालं 60, बरोबर आहे. 60 रुपये तुमच्याकडे झाले, बरोबर. त्या 60 पैकी तुम्ही काय केले, खर्च केले, काही खर्च केले. यापैकी दिलते 25 तुम्हाला, पण तुम्ही या ठिकाणी काय केले 30 खर्च केले. बघा किती खर्च केले 30. ह्या 60 मधनं 60 वजा 30 केले तर तुम्हाला किती राहिले शिल्लक 30. होते 35, तुमचेच 5 पदरचे गेले. म्हणजे काय झालं, टेम्परेचर काय झालं यावेळेस मूळच्या वस्तूपेक्षा कसं झालं कमी, मूळच्या पैशापेक्षा कमी, तोटा झाला आपल्याला. पण या उलट जर तुम्ही असं केलं, ह्या 60 जे काय रुपये तुमच्याजवळ आहेत यापैकी तुम्ही फक्त किती दिलेत 25, तुम्ही खर्च केले फक्त 20 रुपये. म्हणजे कसं 60 वजा 20 म्हणजे किती आलं 40. म्हणजे मूळचं तुमची जी काय व्हॅल्यू होती, तुमच्याजवळ जे पैसे होते त्यात तुमच्या वाढच झाली. ओके, तसंच अगदी सेम तापमानाच्या बाबतीमध्ये आहे. थोडक्यात हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि पुढची एक कंडिशन आपल्याला सांगता येईल काय, याच्यापेक्षा वेगळी. म्हणजे कोणती असेल बघा, रेट ऑफ इमिशन विच इज इक्वल टू रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन. दॅट टाइम दी बोथ आर इन थर्मल इक्विलिब्रियम और द बॉडी विच इज इन थर्मल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग्स. म्हणजे थोडक्यात काय, तुम्हाला दिले 25 रुपये घरून, तुमचे होते 35, दिले होते 25 रुपयेच तुम्हाला साहित्य आणायला सांगितलं, तुम्ही 25 रुपयेच आणलं. म्हणजे रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन विच इज इक्वल टू रेट ऑफ इमिशन. त्यावेळेस तुमचे पैसे जसे आहेत तसे राहिले, म्हणजे त्या वस्तूचं तापमान जसं आहे तसं राहिलं, त्याला आपण काय म्हणूया, देन दॅट बॉडी इज सेड टू बी इन थर्मल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग. ओके, म्हणजे बघा थोडक्यात काय सांगता येईल, इफ रेट ऑफ इमिशन, 3 कंडिशन सांगता, रेट ऑफ इमिशन इज ग्रेटर दॅन रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन. या ठिकाणी इमिशन झाले का, हां, रेट ऑफ ॲब्सॉर्प्शन rate of emission is greater than rate of absorption. That time the temperature of body decreases, and vice versa, rate of emission which is less than rate of absorption, that time temperature of body increases. And third, the rate of emission which is equal to rate of absorption, then that time we say that body which is in thermal equilibrium with द सराउंडिंग्स, असं आपल्याला थोडक्यात सांगता येईल. ओके, त्यानंतर नेक्स्ट याचं एक जस्ट एक्झाम्पल आपण बघूया. बघा काय सांगता येईल, थर्मल इक्विलिब्रियमचं एक्झाम्पल आपल्याला. बघा काय सांगता येईल, बघा आपण एका ठिकाणी काय केलं बघा, वी टेक अ कप ऑफ टी. ओके, कप ऑफ टी. And that time the temperature of that tea which is greater than temperature of surrounding. Okay, and another
If we kept the ice on a plate, the ice cubes on a plate, that time the temperature of ice is less than temperature of or room temperature, temperature of surrounding, that is room temperature. ओके, इथं पण आपण रूम म्हणूया, टेम्परेचर ऑफ रूम. बघा, हे दोन्ही काय केलेलं तर आपण एका टेबलावरती ठेवलं आहे. दॅट केप्ट द कप ऑफ टी अँड द आईस केप्ट इन द प्लेट, बोथ आर केप्ट ऑन द टेबल. In this case, cup of tea, in this case, the temperature of tea is greater than the room temperature. But in case of ice, the temperature of ice is less than the room temperature. But after some time interval, both are at the same temperature. Means what? It emits the heat and it absorbs the heat. Means आपलं जे काय theory of Prevost theory of heat exchange जे म्हणतोय, every body at every time emits the heat radiations, but at every temperature, every body at every temperature above 0 Kelvin would emit the radiations, okay, at the same time. त्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला ह्या दोन उदाहरणाच्या साहाय्यानं आपल्याला सांगता येईल. ओके, जेणेकरून काही वेळानंतर ह्यांचं तापमान आणि याचं तापमान सेम झालेलं असेल. ओके, जर आपण पाहिलं तर चहा पण थंड झालेला असेल आणि या बर्फाचं पाणी झालेलं असेल. काही वेळानं बघितलं तर हे दोन्ही एका इक्वल टेम्परेचरला म्हणजे आपण रूम टेम्परेचरला म्हणजे थर्मल इक्विलिब्रियममध्ये असतील. ओके, थोडक्यात हे आपल्याला सांगता येईल. त्यानंतर नेक्स्ट मीन्स द बॉडी रेडिएट्स ॲज वेल ॲज ॲब्सॉर्ब्स द एनर्जी. थोडक्यात काय बघा, सगळ्यात महत्त्वाचं, जी काय वस्तू आहे, कोणत्याही वस्तू, ज्या वस्तू या घरामध्ये आहेत, तुमच्या घरामध्ये जे आहेत, ह्या काय करतात, एनर्जी ॲब्सॉर्ब पण करतात आणि एनर्जी रेडिएट पण करतात. 1792 पूर्वी असा समज होता की हॉट बॉडी जी आहे ती उष्णता उत्सर्जित करते आणि थंड बॉडी आहे ती उष्णता ग्रहण करते. म्हणजे थंड बॉडी काय करते, थंडे किंवा थंड हवा उत्सर्जित करते आणि गरम वस्तू गरम हवा उत्सर्जित करते. पण असं नसून 1792 साली ज्यावेळेस प्रिव्होस्टनं थेअरी सांगितली त्यावेळेस असं लक्षात आलं की प्रत्येक वस्तू ही काय करते, 0 केल्विनच्या वर तापमान असणारी प्रत्येक वस्तू काय करणार आहे, उष्णता ग्रहणही करणार आहे आणि उष्णतेचं उत्सर्जनही करणार आहे. हे या ठिकाणी सांगता येईल. मग हे जे आहे म्हणजेच द रेट ऑफ इमिशन विच इज डिपेंड्स अपॉन, थोडक्यात सांगता येईल आपल्याला, heat radiated by the body. Heat radiated by the body depends on, कशावरती अवलंबून आहे आपल्याला माहित आहे. हीट रेडिएट होणार एखाद्या वस्तूमधून ते कोणावर अवलंबून असणार आहे, पहिलं आपल्याला सांगता येईल काय, द ॲब्सोल्यूट टेम्परेचर ऑफ दॅट बॉडी. दुसरं आपल्याला सांगता येईल टाइम फॉर विच दॅट बॉडी रेडिएट्स द हीट, रेडिएट्स हीट म्हणजे किती वेळापर्यंत ती वस्तू उष्णतेचं उत्सर्जन करत होती यावरती डिपेंड असणार आहे हीट किंवा उत्सर्जित किती करणार आहे ह्यावर. तिसरा पॉइंट, द नेचर ऑफ बॉडी. आणि चौथा आपल्याला सांगता येईल एरिया ऑफ बॉडी. एरिया ऑफ बॉडी किंवा नेचर आपल्याला सांगता येईल. बघा या ठिकाणी नेचर कसं आहे, ह्या नेचरवरती पण उष्णता किती उत्सर्जित होणार आहे हे अवलंबून आहे. एरिया छोटा आहे का मोठा आहे यावरतीही डिपेंड आहे. त्या एरियावरती सुद्धा उष्णतेचं उत्सर्जन किती होतं हे आपल्याला लक्षात येईल. छोटी वस्तू असली तर छोटं उत्सर्जन होणार आहे, मोठी वस्तू असली तर मोठंच उत्सर्जन होणार आहे.
हे तुम्हाला सांगायची गरज नाही, दैनंदिन जीवनामध्ये आपण बघतोय. ओके, तर अशा पद्धतीनं आपल्याला थोडक्यात थेरी, प्रिव्होस्ट थेरी फॉर एक्सचेंज ऑफ हीट, उष्णतेच्या देवाणघेवाण संदर्भात प्रिव्होस्टनं सांगितलेली थेरी ही अशा पद्धतीनं आपल्याला थोडक्यात सांगता येईल. म्हणजेच स्टेटमेंट आणि एक्सप्लेनेशन आणि द रेडिएशन ऑफ हीट ऑफ द बॉडी डिपेंड्स अपॉन दिस 4 points, means absolute temperature, time for which that body can be radiate the heat energy, and nature of the body and the area of the body. Okay, so थांबूया आपण.